फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल. कशा आहात तुम्ही सगळे? आणि माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं ॲक्च्युली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता सबस्क्रायबर 15,000च्या वरती गेले, तर तुम्हालाही कॉंग्रॅच्युलेशन आणि मी स्वतःलाही. कारण की 15,000 म्हणजे माझ्यासाठी खूप मोठी संख्या आहे की 15,000 लोक माझ्याशी जोडली गेली आहेत. तर सगळ्यांचे धन्यवाद आणि असंच कंटिन्यू करा, माझे व्हिडिओज बघत राहा आणि आवडले तर लाईक पण करत राहा. तर आज काही ब्लॉग नाही आहे, बट आज रेसिपी शेअर करणार आहे मी तुमच्याशी. म्हणजे थोडासा ब्लॉग, थोडंसं रेसिपी. आणि विकेंड चालू आहे, तर मी चालली आहे मार्केटमध्ये फिश आणायला. तर फिश मार्केट पण तुम्हाला दाखवते आणि कोणकोणते फिश आहेत काही डिसाईड नाही झालं आहे आणायचं, बट जे काही आणेल आणि रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर आज तुम्हाला फिश मार्केट पण दाखवते इकडचं. तर चला निघूयात. आणि मी जाणार आहे स्कूटीवरती, कारण की आज मनवा नाही आहे, मनवा गेली आहे बोहरला. सो मी आणि पंकज आम्ही दोघेच आहोत आणि पंकजना फिश खाण्याचा मूड आहे विकेंड. हो चला, मी आता निघाली आहे. आता तुम्हाला डिरेक्टली मार्केटच दाखवते आणि मग आल्यावरती जी प्रिपरेशन करायची, सो पटकन मला जाऊन यायचं आहे. सो चला. हा कसा म्हणला? 800 रुपये किलो. किती बसतात? किलोमध्ये 5 बसते, 5 मोठे घेतले तर 4. अर्धा करा बस. हा टाका. तो मी पॅम्पलेट घेतले अर्धा किलो आणि थोडी सुरमई घेतली आहे, कारण की रश्श्यासाठी. आणि पॅम्पलेटचं फ्राय करणार आहे, तर फ्राय तुमच्याशी शेअर करेलच. सो त्याच्यासोबत आता भाजी पण घेते. भाजी मार्केट पण इथे जवळच आहे मंडई. तर कोथिंबीर लागेल, पुदिना लागेल, कांदी लागते. तर अशा काही ताज्या भाज्या मी आता घेऊन जाणार आहे. आणि गाजराचा हलवा खायची पण खूप दिवसांपासून इच्छा आहे, त्यामुळे खूप दिवस झालं गोड काही केलं नाही, तर गाजराचा हलवा पण करायचा आहे. सो गाजर पण मला फ्रेश मिळाले तर ते पण घेऊन जाणार आहे. गाजर कसं? हे बघा, इथे आहेत गाजर. सो मी आधी पुढचा बाजार बघून येते आणि मग येता येता बाजार करते, कारण की टोटल मी लास्टपर्यंत जाते आणि मग भाजी घेत येते. कधी कधी काय होतं, अलीकडे आपण घेतलं ना की पुढे जाऊन अजून चांगली भाजी असते आणि मग असं वाटतं अरे उगाच घेतली. सो मी काय करते, एंडपर्यंत जाते आणि मग येता येता भाजी घेते. सो चला, इथे खूप छान ताज्या भाज्या आल्यात आज. ॲक्च्युली मागच्या महिन्यात खूपच प्रॉब्लेम झाला होता, अजिबात पालेभाज्याच नव्हत्या. आता संक्रांत आली की खूप भाज्या येतात आणि गाजर वगैरे पण खूप छान छान आलेत. तर चला आता बाजार करते आणि निघते पटकन. गाजराचा हलवा मी केव्हा तरी नंतर शेअर करेल. आजच्या ब्लॉगमध्ये मी फक्त पॅम्पलेटची फ्रायची रेसिपी शेअर करणार आहे. सो इथे मी घेतली आहे कोथिंबीर आणि मेथी आणि पुदिना थोडा पुढे चांगला दिसतोय, सो पुदिना मी पुढे जाऊन घेणार आहे. आणि कढीपत्ता मी कधी घेत नाही बाजारातून, कारण की कढीपत्त्याचं एक झाड मी लावलेलं आहे घरी. सो त्याचा कढीपत्ता माझ्यासाठी बास होतो. आणि इथे कांद्याची पात पण आहे, पण खूपच छोटी आणि थोडेसे पिवळे पडलेत, त्यामुळे कांद्याची पात नाही घेते मी. बाकी बघूयात. मिरची पण घ्यायची आहे मला. तर ही जी डार्क कलरची हिरवी मिरची असते ना, ती खूप तिखट असते. ती घेतली की फार थोडीच टाकायला लागते. अदरवाईज तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही ती कमी हिरवी अशी मिरची घ्या. तर चला, आता माझा बाजार झाला आहे. आता मी डिरेक्टली तुम्हाला घरी जाऊन भेटते. सो बाजारातून आल्याला एक काम असतं की सगळ्या भाज्या बाहेर काढून ठेवायच्या, मग त्या क्लीन करायच्या, फ्रीजमध्ये ठेवायच्या. तर गाजर कमीत कमी 8 दिवस आरामात राहतात. गाजर आणल्यावर काही टेन्शन नसतं की खराब होतील आणि लवकर केलंच पाहिजे, पण पालेभाज्या लवकर कराव्या लागतात. तर पुदिना आणि कोथिंबीर पण नंतर मी निवडून ठेवेल. सो हे फ्रीजमध्ये ठेवते अगोदर. संध्याकाळची गेले की मग बाजार करायला मला कमीत कमी जाऊन यायला 1 तास लागतो. त्याच्या पुढे मग त्या नीट करून ठेवायच्या आणि मग स्वयंपाक करायचा. तर त्यामुळे थोडा उशीर होतो. तर पटापट आता मी तुमच्याशी रेसिपी शेअर करते. आधी फिश सगळे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तिकडे व्यवस्थित साफ करून क्लीन करून देतात, बट घरी आल्यानंतर एकदा स्वच्छ धुतले 2दा पाण्यानं की मगच बरं वाटतं. कारण की
उघड्यावरती असतं. बाजाराचं पालेभाज्या पण आपण घेतो तर टोमॅटो वगैरे झालं, कोथिंबीर झालं, सगळं एकदम व्यवस्थित वॉश करूनच वापरायला हवं. सो हे फिश पण आता मी एकदा वॉश करून घेते व्यवस्थित. दोन्ही पण वेगवेगळ्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. अर्धा किलोमध्ये पॅम्परेट 3 आलेत. मीडियम साईजचे होते. 3 साईजचे असतात, एक छोटे आणि मीडियममध्ये, आणि खूप मोठे पण असतात, ते इकडे नाही मिळत. सो हे मीडियम साईजचे अर्धा किलो आणले, त्यात 3 बसतात. आणि थोडीशी सुरमई आणली आहे. सुरमई पण फ्रेश होती तर खूप छान, सुरमई पण खूप छान लागते. सो सुरमईचं पण थोडंसं फ्राय, थोडंसं रस्सा करणार आहे. आणि मनवा पण खाईल, सो हे मी तिच्यासाठी पण एक ठेवणार आहे. आणि ती उद्या येणार आहे, बट मॅरिनेट करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जर तुम्ही फिश आणत असाल तर जास्त स्टोअर करून ठेवत जाऊ नका, कारण की फिश ठेवू नाही म्हणतात जास्त. तुम्ही जसे आणाल तसे ताजे खावेत. तर जर संध्याकाळी आणले तर सकाळपर्यंत ठीक आहे, आणि सकाळी जर असतील तर संध्याकाळपर्यंत. दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवण्यात काही पॉईंट नसतो. असं ऑलरेडी ते बर्फात स्टोअर केलेले असतात, त्यामुळे ते व्यवस्थित राहतात. बट घरी आणल्यानंतर आपण बर्फात स्टोअर करू शकत नाही. सो फ्रीझरमध्ये ठेवायचं एकतर. तर मग फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर तुम्ही संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी वापरू शकता. बट जास्त स्टोअर करूच नये. जसं तुम्हाला खायचं असेल तसं तुम्ही फ्रेश आणून खाऊ शकता. त्यामुळे मी जे आहे जास्त स्टोअर करत नाही. बट मनवा आज नाही आहे, सो एक फिश मी तिच्यासाठी ठेवणार आहे. आणि सकाळी मग ती येणारच आहे, तर तिला सकाळी भात आणि फिश असं जे आहे तिचं जेवायला घालणार आहे. सो चला, आता हे मी साफ करून घेतलेलं आहे. आणि अंड्यांचं पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आता बाजारात 2 प्रकारची अंडी मिळतात. एक बॉयलर आणि एक गावरान अंडी मिळतात. तर गावरान लालसर अशी अंडी असतात. शक्यतो तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही गावरानच खा, कारण की आता आपण इतकं बघतो आहोत की किती मिक्स मिळतात सगळं, अन्नधान्य वगैरे सगळंच. तो गावरान अंडी खा. बॉयलर अंड्यांचं खूप सारं मी टी व्हीला पण पाहिलं आहे. सो हे बघा, पॅम्परेट एकदम स्वच्छ केलेत आणि सुरमई पण स्वच्छ केली आहे. तर आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी इकडे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना स्वच्छ करून घेतलं आहे. स्वच्छ धुवून वगैरे घेतला आहे. थोडासा पुदिना पण घेतला आहे. नसेल तुमच्याकडे पुदिना तर फक्त कोथिंबीर घ्यायची. तर आता ह्या 4 वस्तूंची मी पेस्ट बनवून घेते. याच्यात मी थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. थोडंसं टाकायचं म्हणजे बारीक होईल व्यवस्थित इतकं. आणि जर बारीक पटकन हवं असं वाटत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं मीठ घालू शकता. बट शक्यतो जर खोबरं असेल तर मीठ घातलं तर लवकर बारीक होतं. या पेस्टला काही मीठ घालायची गरज नसते. जरी तुम्ही अगोदर मीठ घातलं पेस्ट बारीक करताना, तर मग नंतर जेव्हा आपण मसाले घालतो त्यावेळी मीठ कमी घालायचं किंवा नाही घालायचं, कारण की माशाला ऑलरेडी मीठ कमी लागतं. समुद्रातले मासे जे असतात जास्त खारटपणा असतो, मीठ कमीच लागतं शक्यतो माशांना, कोणतेही असू देत. आणि मीठ अगदी बेताचं घालायचं. इकडे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि 1 चमचा बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरची कलर येण्यासाठी घेतली आहे ॲक्च्युली मी, लाल कलर चांगला येतो त्यामुळे. आणि थोडासा मिक्स मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडंसं तुम्ही गरम मसालाही घालू शकता. इकडे मी 1 चमचा आता धणे पावडर घेतलेली आहे. तर हे सगळे सुके मसाले आपल्याला लागणार आहेत. अगदी सिंपल, सगळीकडे अवेलेबल असतात असे. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जे मिक्स मसाल्याऐवजी कोणताही एक मटण मसाला वापरू शकता, थोडासा अर्धा चमचा, कारण की त्यात पण गरम मसाला असतोच. सो मसाले तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग वापरू शकता. थोडंसं लिंबू घेतलं आहे, पण ते मी नंतर घालणार आहे. इकडे मी घेतली तांदळाची पिठी. याऐवजी तुम्ही रवा पण मिक्स करू शकता, बट मी आधी मसाल्यामध्ये या पेस्टमध्ये तांदळाची पिठी मिक्स करणार आहे. त्याने क्रंचीपणा येतो, कुरकुरीतपणा येतो, आणि मग नंतर रवा नंतर वरून लावणार आहे. सो आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात थोडंसं लिंबू घालायचं आहे. काही लोक मॅरिनेट करताना दही पण घालतात, बट मी माशासोबत दही वापरत नाही शक्यतो. आणि असं म्हणतात की मासे खाल्ल्यानंतर दुधाचे पदार्थ पण जास्त खाऊ नये, थोडासा वेळ जाऊ द्यावा, लगेच जेवल्यानंतर काही खाऊ नये. सो दही पण मी इकडे वापरणार नाही आहे. इथे थोडंसं खट्टा पण येण्यासाठी लिंबू वापरलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि माशांना लावून घ्यायचं. ऑलरेडी त्याला काप करून दिलेले आहेत. आणि थोडंसं पाणी घातलं मी, अगदी थोडंसं, जर तुम्हाला वाटत असेल, पण जास्त पातळ करायचंच नाही आहे.
तर फिश जे आहेत तिथे क्लीन करून देताना असे काप करून देतात. तर हा मसाला इकडून आतमध्ये भरायचा आणि वरती जे काप केले त्यामध्ये देखील भरायचा. सो त्यामुळे जास्त चांगला फ्लेवर येतो. आणि मसाला लावून ठेवल्यानंतर तुमच्याकडे जर 1 तासभर वेळ असेल तर नक्की 1 तासभर मॅरिनेट करायला ठेवा, किंवा मग एक अर्धा तास तरी ठेवा. 15-20 मिनटाच्या वरती तर ठेवलंच पाहिजे. हा मसाला चांगला त्यामध्ये मुरला तरच फिश चांगले लागतात, नाहीतर मग वरती राहतो तो मसाला, आत मुरत नाही व्यवस्थित. सो हे असं चांगल्या प्रकारे आतमध्ये भरून वरती लावून घ्यायचं. आणि हे लावून घेतल्यानंतर एक 15-20 मिनटं ठेवून द्यायचं मॅरिनेट करायला. मी कमीत कमी 1 तास तरी ठेवणार आहे याला. तोपर्यंत मी बाकीचा जो स्वयंपाक तास झालेला आहे. आणि आता मी इकडे रवा घेतला आहे, बारीक रवा, मोठा रवा कसाही असेल तरी चालेल. त्यात थोडं तिखट आणि मीठ मिक्स करायचं, म्हणजे ते वरचं जे कवर असतं ते अळणी लागत नाही. सो थोडंसं तिखट आणि मीठ मिक्स केलं आहे मी. आणि मॅरिनेट केलेले फिश यामध्ये डीप करायचे, दोन्ही साईडनं रवा लावायचा. यात मी थोडी कोथिंबीर बारीक चिरून घालणार आहे, कारण की मग जेव्हा फिश फ्राय होतात तर थोडंसं वरती टेक्स्चर छान दिसतं आणि कोथिंबीरीची चव पण छान लागते. तर हे बघा, मी 2 फिश इकडे आत्ता लगेच फ्राय करणार आहे. तर हे फिश मी याच्यात डीप करून वरती दोन्ही बाजूने व्यवस्थित रवा लावून घ्यायचा, असं पसरून घ्यायचा पसरट थाळीमध्ये, म्हणजे व्यवस्थित लागतो तो ॲटोमॅटिकली. आणि काही मसाला वरती लावून घेणार आहे जो ताटाला लागला आहे तो. आणि त्याच्यावरून परत एकदा रवा शिंपडायचा, असं दोन्ही बाजूने डीप करायचं. आणि मी ऑलरेडी तवा ठेवलेला आहे, नॉनस्टिकचा तवा घेतला आहे. तर तेल तापत ठेवलं आहे आणि तेल फार कमी घेते, खूप जास्त तेल घेत नाही, कारण की फिश फ्राय केले की ते तेल वाया देखील जातं, त्याला वास येतो माशाचा आणि मग ते तेल आपण दुसऱ्या भाजीला वापरू शकत नाही. सो फिश फ्राय करताना मी थोडंसं कमीच तेल वापरते. तर हे बघा, तेल मग व्यवस्थित तापल्यानंतर एक मीडियम असा गॅस ठेवायचा, खूप फुल नाही कमी नाही, मीडियम ठेवायचा. आणि एका बाजूने एक 10 मिनिटे मीडियम गॅसवर असंच ठेवायचा फिश. मग त्यानंतर 10 मिनिटानंतर आपण पलटून दुसऱ्या बाजूने जे आहे फ्राय करून घेणार आहोत. आणि पॅम्फ्रेट फिश किंवा कोणताही फिश असो, फिश हा लगेच शिजतो, त्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आरामात हा 10 मिनिटात इकडून शिजेल. मग आपण पलटून घेऊयात. तर ही झाली माझी रेसिपी. तुम्ही कशा पद्धतीने करता फिश फ्राय मला जरूर कळवा, कम्युनिटी टॅबवर कळवा. माझे इंस्टाग्रामचा जो ID आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तसंच माझा ईमेल ID पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कारण की सध्या माझ्या कमेंट्स ऑफ आहेत आणि खूप जास्त प्रॉब्लेम होतो आहे. कमेंट्स ऑफ असल्यामुळे तुम्हालाही माझ्याशी बोलता येत नाही. तर तुम्ही प्लीज जाऊन कम्युनिटी टॅबवरती मला कमेंट करत जावा. आणि हा जो इश्यू आहे तो सॉल्व्ह होतच नाही आहे, कारण की मी खूप सारे मेल केले यूट्यूबवरती, बट यूट्यूबना पण त्यांचा काही रिस्पॉन्स आला नाही आणि रिवाईव्हमध्ये येतो चॅनल. तर असे बरेच सारे चॅनलला प्रॉब्लेम आहेत. सो काही कमेंट्स मला येत होत्या बरेच दिवस झाले की तू कमेंट का ऑफ ठेवते. तर मी कमेंट ऑफ ठेवत नाही, मला तुमच्या कमेंट वाचायला खूप छान वाटतं, आवडतं. तुमचे सजेशन पण वाचायला मला आवडतं. आणि तर असा प्रॉब्लेम आहे. सो जेव्हा केव्हा कमेंट ऑन होतील तेव्हा होतील, पण तोपर्यंत तुम्ही कम्युनिटी टॅबवर इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता आणि मला मेसेंजरवरती पण मेसेज करू शकता. सो मी सगळे ID जे आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर काही रिलेटिव्ह व्हिडिओजच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर ते पण तुम्ही पाहू शकता, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. सो मी फिश पलटला, आता दोन्हीकडून जो आहे फ्राय व्यवस्थित झाला की आपण सर्विंग प्लेटमध्ये त्याला काढून घेऊयात. आणि पॅम्फ्रेट फिश, सुरमई वगैरे फिश टेस्टला चांगले लागतात. नदीतले जे मासे असतात ते पण चांगले लागतात, बट जास्त करून जे आहे चवीला समुद्रातले मासे चांगले लागतात. बट नदीतलं कसं राहतं, समुद्राचे मासे हे दुसरीकडून येतात आणि नदीचे मासे हे आपल्याला ताजे ताजे मिळतात. सो ताज्या माशांची पण चव जरा वेगळीच असते. आमच्याकडे खूप इकडे फ्रेश मासे मिळतात, कारण की नदी जवळ आहे त्यामुळे. पण तरी देखील मी आज पॅम्फ्रेट आणि सुरमई आणला आहे. कधीतरी मी नदीतले माशांचं पण तुम्हाला एक दाखवेल, कसं साफ करतात आणि कसं बनवतात वगैरे, आणि कसे दिसतात. अगदी आतून खोबऱ्यासारखे दिसतात, कारण की ते फ्रेश असतात. फ्रेश मासा नेहमी आतून खोबऱ्यासारखा असा पांढरा शुभ्र दिसतो. तर चला, आता पॅम्फ्रेट झाला आहे, आपण त्याला
प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याला कोथिंबीर घातली आहे थोडीशी आणि सोबत लिंबू, कांदा. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण अशीच बनवत असाल तरी देखील या व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही सजेशन असतील तर मला जरूर कळवा. आता हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.